guide us, which he has been doing intermittently always. So I heartily welcome Dr. Vijay Bedekar with a small token of our appreciation. I request our Vice Principal Joshi Bedekar to welcome Mr. Khara. Now, without taking much of time, I request Dr. Bedekar to share his vision with us. धन्यवाद मॅडम. गेल्या काही महिन्यामध्ये किंवा एखाद्या वर्षामध्ये आपल्याशी संवाद करण्याचा वेळ आली नसली आणि मॅडमला मी विनंती केली की त्या व्यवस्थेमध्ये कुटुंब व्यवस्था असो नाही आपल्यासारखी शैक्षणिक संस्था असो राजकीय व्यवस्था असो त्या गटांशी संवाद साधणं हे फार महत्त्वाचं असतं. आणि असं जर का संवाद नसेल तर विसंवाद होतो. संपूर्ण व्यवस्थेचे जे आणखी वैशिष्ट्य असतं काही चाललेल्या ध्येय साध्य करायचं ते ध्येयापर्यंत आपण करू शकतो. आणि या भावनेतूनच या विचारप्रसार मंडळाच्या कार्यकर्ते म्हणून आणि शहर शिक्षक आहेत या संवाद साधण्याचा मी उदाहरण या माईकचंच घेतात. 20 वर्ष आपण इथे माईक वापरतो, पण त्याची सुरुवात करताना त्याच्या आधी सराव करायला लागतो. याची प्रज्ञा देण्याकरता जास्तीत जास्त चांगल्या उपकरणांची उपलब्ध करून दिली. आणि तरी ते बोलायला लागल्यानंतर त्याचं हमी मिळतं त्यांना मला माहिती तुम्हाला ऐकायला येतं चांगलं त्याचा तो सराव आहे. त्याच्याकरता हवी असताना कार्यकुशलता आहे ती प्राप्त करून घेण्याची संधी अनेक वेळा इतक्या व्यक्तींना 25 मध्ये चालू. एक उदाहरण देतात की एखाद्या व्यक्तीची हे धरून करायला पाहिजे तर धरून नये. पण जी गोष्ट एका साध्या या गोष्टी ज्या आहेत त्याचं वाहपूर्ण असतं. आज जर का ज्याला ऑनलाईन रजिस्ट्रेशन म्हणतो त्याचं तुम्हाला कदाचित आपलं माहीत असतील तर आपल्या विद्याप्रसार मंडळाची जिथे वेबसाईट आहे त्याच्यामध्ये आज जवळजवळ 15,000च्या पुढे दोन्ही महाविद्यालयांच्या नोंद. तर त्यातला चौकट हा पुढचाच आहे. जवळजवळ 10,000 विद्यार्थ्यांनी आज तुमचे जे जगांचे वेगवेगळे अभ्यासक्रम आहे त्या अभ्यासक्रमाकरता त्याच्यामध्ये नोंदणी केलेली आहे. 10,000 समजा 5,000 तुमच्याकडे आले तर तुमच्या क्षमतेपेक्षा ते जवळजवळ दुप्पट आहे असं म्हणायला हरकत नाही. त्याचा अर्थ असा आहे की कुठेतरी तुमच्या संस्थेबद्दल तुमच्या प्रसार ज्याला ब्रँडिंग म्हणतात ते झालेलं आहे. ही वस्तुस्थिती तर त्यांनी कोणालाच नाकार करायला नाही. ते आज आपल्या परिसरामध्ये मुंबई विभागामध्ये तिथे राहणाऱ्या लोकांनी तर विद्याप्रसार मंडळाचं तुमच्या महाविद्यालयाचं नाव हे तुमचं बोलून ठेवलं दर्जाचा भाग म्हणून. तर दुसरं एक हे तुम्हाला की भारतामध्ये जगभर आम्ही भेटत असतो त्यावेळी अतिशय आनंदाची बाब असते. आणि तुम्ही तुम्हाला सांगणं आवश्यक आहे की ज्यावेळेस तुमचे विद्यार्थी भेटतात ते अत्यंत चांगल्या अभिमानाने किंवा चांगल्या यांनी सांगतात की या महाविद्यालयात आम्ही विद्यार्थी होतो. पण त्यांच्या मनामध्ये कधी केल्यावरती त्याला ते समाधान नसतं. चांगल्या गोष्टी आपल्या महाविद्यालयाला मिळालेला हा दर्जा आणि बाकी सगळ्या गोष्टीला सगळ्यात तुम्ही लोकच कारणीभूत ही वस्तुस्थिती आहे. पण जर का आपण असं म्हटलं की जर का सगळं चांगलं आहे आपल्याला तिथेच सगळा घोटाळा होतो आणि तुम्हाला असमाधान तुमचा निर्माण होतो विद्यामध्ये फक्त पुढची वाढ कधीच होऊ शकते. आणि जगामधल्या व्यापारी संस्थांचं तर आहेच पण इतर कुठल्याही विचाराचा गाभा असतो की तुम्हाला कुठेतरी असमाधान निर्माण व्हायला
आणि त्या असमाधान हे जर का तुम्हाला पटलं तरच ते असू शकतं, नसेल तर तुम्हाला कधी असं सांगता नाही की ते एकमेकांचा आरोप प्रत्यारोपाचा आणि असलेल्या त्रुटींचं समाधान करण्याकरता प्रत्यारोपाने आरोप आणि प्रत्यारोपाचा ते संवाद चालू होतो. पण ज्यावेळी आपल्याला वाटतं, ज्यावेळी कार्याध्यक्ष म्हणून मला स्वतःला वाटतं की विद्या प्रसारक म्हणजे त्याची एवढी मोठी प्रचंड पाऊस त्याच्यानंतर उभा इन्फ्रास्ट्रक्चर त्याच्या माध्यमातून जे काही देत आहे त्याच्यापेक्षा मला चांगलं काही देता येईल. आणि त्यावेळी असमाधान निर्माण होतं की मला असं वाटतं की बदलत्या काळानुसार, बदलत्या विज्ञानानुसार, बदलत्या साधनाने, बदलत्या उपसाधनाने मला काहीतरी जास्त देता येईल. आता हे 3 घटक मंडळ आहे, तुम्ही आता विद्यार्थी आहेत, त्याच्या विद्यार्थीच्या बाबतीमध्ये मला काहीच करता येणार नाही, मला त्यांना त्याबद्दल काही बोलायचं नाही. तर विद्यार्थी कॉलेज ज्याला म्हणतात संस्कारक्षम मानवता विद्यार्थी, त्याला घडवण्याचं काम आपलं आहे. ते कसं आहे काय आहे आपण बोलूच शकत नाही, पण नक्कीच आपण त्याचे शिल्पकार म्हणजे तुम्हाला सांगणारे ते सर्वता फक्त तुम्हीच आहात, दुसरं कोणीही नाही आहे. आम्ही फक्त काही गोष्टी तुम्हाला सांगू शकतो, संवाद करू शकतो, साधनं उपलब्ध करून देऊ शकतो, पण त्याच्या पलीकडे ती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणं, त्यातनं असलेल्या उद्दिष्टांची पूर्ती करणं हे फक्त तुमच्या शिक्षकांच्या हातात आहे, बाकी कोणाच्याही हातात आहे. आणि म्हणून हा संवाद आहे. या संवादाचं स्वरूप हे दोष आणि आरोप आणि प्रत्यारोप नाही आहे, हा आत्मसंशोधनाचा भाग आहे. त्या संदर्भात असलेल्या दिशा, त्या संदर्भात असलेली धोरणं, त्या संदर्भात असलेली साधनं यांची रचना करताना आमच्या डोळ्यासमोर काही गोष्टी असतात आणि करताना असलेल्या आपल्या ज्याला कॅपिटल म्हणतो, ज्याला आपलं जे भांडवल आहे, भौतिक भांडवल आहे, त्या भांडवलाच्या उपलब्धता, त्याच्या क्षमतेवरती सगळा पुढचा डोलारा उभारायचा असतो. तुम्ही समजू शकता मी तुम्हाला काय सांगायचं. तर याच्यात आपण काय करू शकतो? गोष्ट अशी आहे की एकच गोष्ट नित्य आहे, तुम्हाला मागे करायची सांगितलं असेल, आणखी नित्य गोष्ट म्हणजे बदल. तुम्ही ज्यावेळेस शिकत होतात, तुम्ही ज्यावेळेस विद्यार्थी होतात महाविद्यालयाचे म्हणजे तुम्ही शालेय असतात तरी, आणि आजचे महाविद्यालयाचे विद्यार्थी त्यांच्या गरजा, त्यांच्या अपेक्षा आणि आपल्या त्यांच्याकडनं असलेल्या अपेक्षा, ते जास्त महत्त्वाचं आहे. आपल्या त्यांच्याकडे असणार याच्यातल्या काही मूलभूत गोष्टी सोडून दिल्या, त्यांनी शिकावं, त्यांनी चांगलं व्हावं, त्यांनी कर्तव्य तत्पर व्हावं, हे सोडून दिल्या वर्षानुवर्ष त्यात आपण हे करतो. पण असलेल्या साधनातनं त्यांना कसं करता येईल याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक पडतो. फरक हा सगळ्या बाबतीत आहे, साधनांच्या बाबतीमध्ये आहे, माध्यमांच्या बाबतीमध्ये आहे, आणि हा बदल हा तर अनिवार्य आहे. हा तुम्ही आम्ही बदलूच शकत नाही. म्हणजे मला मी 20 वर्षापूर्वी माझी BA किंवा MA किंवा आम्ही डॉक्टरेट झाली आहे, म्हणून मला त्या एका साधनावरती, त्या याच्यावरती आजच्या परिस्थितीला मी शोध घेऊ शकेल अशी परिस्थिती नाही. म्हणजे वैद्यकीय व्यवसायामध्ये आता त्यांनी 15-20 वर्षापूर्वी प्रत्येक डॉक्टरला त्यांनी परीक्षा द्यायला लागते आता त्यांची, किंवा नवीन झालेल्या ज्ञानाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय माहिती आहे ना, असणं शक्य नाही, पण त्याला ते द्यायला लागते. आणि ते तेवढे जर का गुण त्यांनी प्राप्त केले नाही तर त्याला कळवलं जातं किंवा तुला आता हे सगळ्यात करता आहे. सगळ्या डॉक्टरांकरता, भारतभरातल्या डॉक्टरांकरता त्यांना त्यांच्या संस्थेतर्फे त्यांच्या परीक्षा द्यायला लागतात, कायमस्वरूपी वर्षानुवर्ष त्या हातात. आणि त्या ज्ञानामध्ये वृद्धी करून जे काही तू शिकला आहेस त्याच्यामध्ये जर त्या बदलांची माहिती तुला मिळाली पाहिजे तर तू तुझे रुग्ण जे आहेत त्यांना तू न्याय देऊ शकतेस, त्यांना शिक्षण, त्यांना चांगलं औषध पाणी करू शकते, रोगाचं निदान करण्याकरता असलेल्या साधनांचा वापर करू शकते. तर हाच प्रकार कुठल्याही क्षेत्रामधला आहे, व्यवसायामध्ये, बांधकाम व्यवसाय असो कुठलाही. शिक्षणामध्येही याकरता त्याच्यामध्ये काहीचाही फरक नाही. त्यामध्ये तुमच्या मूलभूत ज्ञानामध्ये असलेल्या ज्ञानाच्या त्याच्यात फरक असा असतो की त्या वयामधनं तुम्ही बरेच पुढे आलेले असतात. शिक्षणाचा महत्त्वाचा भाग हा तांत्रिक. हा तांत्रिक भाग हा तुम्ही त्या वयामध्ये शिकता, पण आता तत्त्वज्ञान आहे, भाषा आहे, आपली भूगोलासारखा विषय असला तरी त्याचा बराचसा भाग हा अनुभवाचा असतो. आणि सुदैवाने तुम्ही आयुष्यामध्ये जसं पुढे सरकता तसं तुमच्या अनुभवांची शिदोरी घेऊन तुम्ही पुढे सरकत असतात. तुमच्याकडे मनुष्यामध्ये अनुभव असतात, कुटुंबामधले अनुभव असतात, अनेक माणसांची तुम्ही भेटत असतात आणि बरे वाईट अनुभव तुम्हाला येत असतात आणि ती शिदोरी तुमच्याकडे असते. आणि त्याचा वापर हा तुम्ही जे काही तांत्रिक ज्ञान तुमच्या विषयाचं मिळालेलं असतं त्याच्याशी निगडीत असतो, संबंध असतो.
तुमच्या दैनंदिन जीवनामधल्या अनुभवांचा आणि तुमच्या विषयाचा किंवा आम्ही कुठल्या भाषेचा, हिंदी असो, संस्कृत असो, ते गणित असो, सखोल विचार केला तर त्या प्रत्येक सूत्राशी, प्रत्येक घटनेशी जीवनातल्या अनुभवांचा संबंध आहे. आता ही तरलता, ही वस्तुस्थिती जोडण्याची क्षमता निर्माण करण्याकरता हवा असणारे सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि ज्याला आपण रिलिजियस नेतृत्व म्हणतो त्याचा अभाव आहे. दुर्दैवाने मला सांगायला त्याचा अभाव आहे. दिवाळखोरी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रावरती जे काही तुम्ही आज बघताय ते दिवाळखोरीचं चित्र आहे. सुदैवाने भारत हा अत्यंत शांतताप्रिय देश आहे, पण सुदैवाने तसाच राहावा तो. त्यामुळे आपण फार मोठं उसळून काही उभ्या राहत नाही. क्वचित प्रसंगी आपले राजकीय नेते काही खरं बोलले तरीसुद्धा आपण त्यांच्यावर टीका करतो. कालच आपले माननीय शिक्षण मंत्री पुढे म्हणाले की सरकारने फुकट देण्याच्या याला एक चटावलेलं आहे आणि लोकही फुकट देण्याच्या मागे लागलेले आहेत. उशिरा का होईना पण हे शाळा मतदान सुद्धा असेल तर आपण त्यांचे आभार मानायला पाहिजे. पोळ्यांनी निर्माण केलेल्या कोशामध्ये तोच गुरपट्टो आणि शेवटी काय होतं तुम्हाला माहिती आहे. तसंच आपणच निर्माण केलेल्या पॉप्युलिस्टिक जाळ्यामध्ये एक दिवस हे सगळे येणार आहेत आणि ते आले तर मला दुसरं करून तर अख्खा समाज त्याच्यामध्ये ओढला जातो, त्याची विचार क्षमता ओढली जाते, त्याची मानसिकता त्याच्यामध्ये बदलली जाते. ते दुर्दैवी गोष्ट आहे. पण ते समजा एखाद्याला कळलं असेल, स्पष्टपणे बोलू शकलं नसेल तर आडमार्गाने तो बोलत असेल तर अभिनंदन करा. तुम्ही उशिरा का होईना बाबा तुझ्या पुरतं तुझ्या क्षेत्रामध्ये तरी तुम्ही त्याच्यामध्ये बदल घडवणार असं म्हणायला पाहिजे. मला सांगायचा उद्देश असा आहे की या गोष्टी ह्या व्यापक आहेत, त्या तुकड्यांनी सादर होत नाही, म्हणजे जीवनामध्ये होत नाही. मग शिक्षणामध्ये कशा होतील आणि मग शिक्षणाचा संबंध हा एवढाच आहे का? फार मोठा गहन प्रश्न आहे. चर्चा होतात, अनेक गोष्टी मांडल्या जातात, चर्चासत्र होतात. शिक्षणाची व्याख्या केली जाते, जात नाही. लोक आपल्या अर्थाची संघर्ष असतो. सर्वात मोठा त्याचा व्याकरण करता आणि व्याख्या करता म्हणजे सरकार आहे. शिक्षण म्हणजे काय ते ठरवतं काय आपल्याला सांगते. पण त्यांनी जरी सांगितलं तरी तुमचं आमची जबाबदारी त्यात आहे की नाही म्हणून तुम्ही सोडून द्या, सरकारला सोडून द्या, बाकी याला सोडून द्या. कारण त्यांनी सांगितलेल्या व्यवस्थेमध्ये सुद्धा बदल करता येईल अशी माझी आता भावना आहे आणि असा विश्वास आहे की आत्ताच्या असलेल्या बऱ्या वाईट व्यवस्थेमध्ये आपण बदल करू शकतो. आपल्याला तो करायचा नसेल तर आपण सगळा दोष सरकारवरती द्यायला आहोत, सगळा दोष व्यवस्थेवरती द्यायला आहोत आणि आपण नामे निघाले आहोत आणि आपण परत अपेक्षा पण धरणार आहोत. आपण तिथेच थांबत नाही, आपण अपेक्षा धरणार आहोत की समाजामधल्या येणाऱ्या नवीन तरुण पिढीने किती जबाबदार व्हायला पाहिजे, किती कार्यक्षम व्हायला पाहिजे, किती कार्यकुशल व्हायला पाहिजे, ते आपणच सांगणार आहोत, आपल्या मुलांकडनं सांगणार आहोत. ते कसं होणार असं त्याच्या बाबतीमध्ये मी स्वतः अकार्यक्षम राहणार आहे. तरी पण माझ्या अपेक्षा मात्र अशा आहेत की ज्या कोणीतरी ज्यांनी नाही तर त्यांनी कोणीतरी करायला पाहिजे. त्याचा मार्ग कसा काढायचा तो मार्ग मी तुम्हाला सांगणार आहे. अपेक्षा धरणार आहे तुमच्याकडनं की आहे त्या व्यवस्थेला तुम्ही सोडून द्या. काही वाईट व्यवस्था नाही असं धरून चाला की ही व्यवस्था वाईट आहे असं कोणी करण्याचं काहीही करायचं. जे काही प्रवेशाची असो, शिक्षकांच्या नियुक्तीची असो, पगाराची असो, काय जे काही आहे ते वाईट आहे असं मी स्वतः धरात काय त्याच्यात बदल होऊ शकतो का? होऊ शकतो. त्याच्या वाईट बाबी काय आहेत त्याही मी तुम्हाला सांगेन. पण तरीसुद्धा आता आहेत त्या व्यवस्था वाईट आहेत ते गृहीत धरून चालू नका, काही गरज नाही, व्यवस्थित आहे. आत्ताची जी परिस्थिती आहे ती त्या व्यवस्थेमुळे किती आली आहे आणि आपल्या कार्यक्षमतेमुळे किती आले हाच फक्त प्रश्न. आणि आपण जर का कार्यक्षम झालो, आपण आपल्या पुरते मर्यादित एका व्यक्तीपुरते मर्यादित पण केले. तुम्ही सगळ्यांनी इथे बसलेल्या 50 लोकांनी ठरवलं की माझ्यापुरता इतका इथपर्यंत माझा प्रवास करील तर महिलांवरती प्रवास होऊन जातो आणि तो करणं कसं आवश्यक आहे एवढंच मला तुम्हाला या संवादामधून आज सांगायचं आहे. मित्र, आज लक्षात ठेवा त्याच्या दुसऱ्या टप्प्यावरती मी तुम्हाला सांगेन की ही कोणी कुठेतरी UGC सारख्या संस्थेला आणि UGC म्हणजे काय आपण त्याला दोष देऊया अमुक आहे तमुक आहे, पण त्यांच्याकडे काही विचारवंत आहेत, त्यांनी काहीतरी सगळे दोन सरकार होऊन गेली तर ते फार मोठा फरक पडला आहे अशा आणि फरक पडू शकत नाही. पण गेल्या काही वर्षामध्ये शिक्षकांमध्ये दर्जामध्ये त्याच्या शेवटी असं लक्षात ठेवा 40-50 वर्षापूर्वीच्या शिक्षकांची संख्या, विद्यार्थ्यांची संख्या आहे, आपली संख्या याच्यामध्ये कमी असतात. आपली लोकसंख्या झाली तर तुमचे जेवढे विद्यार्थी
उत्तीर्ण होतात तेवढी काही देशांची लोकसंख्या नाही आहे. तुमचे जेवढे असं धरून चाला की 100मध्ये तुमचे फक्त 8 ते 10% विद्यार्थी लायक आहेत आणि ते चांगले व्यवस्थित त्यांच्या श्रेणी त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावरती त्यांनी जास्त मार्ग काढू शकतात चांगल्या प्रकारे. काही आहेत तेवढे असं 23 IIT आहेत, तेवढ्याच NIT आणि बाकीच्या संस्था विज्ञानामध्ये आहेत. आज मानव्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात तेवढ्या संस्था आणि मुलं तेवढी दर्जेदारपणे काम करतात. तो जो 10% जरी तुम्ही संख्या धरली तरी ती अमेरिका किंवा युरोप याला एकत्र मांडली तरी त्यांच्या विद्यार्थ्यांची संख्या होणार आणि त्याच्यापेक्षा किती पटीने ती 10% संख्या म्हणजे एवढ्या पात्र विद्यार्थ्यांची संख्या या देशातली. आणि या देशाची शक्ती की इतकी अव्यवस्था इतका गोंधळ असताना सुद्धा हा देश आज चालू आहे. एवढंच नाही की जागतिक जगात तो थोडाफार काय हातभार लावायचा तो लावू शकतोय. त्याचा काही हातभार लागत नसलं तरी इथे अजून गोंधळ नाही आहे. तरी काही लोकांची तशी इच्छा असली की सगळीकडे गोंधळ माजावा तरी तशी गोंधळाची परिस्थिती नक्की नाही आहे. त्याचं कारण असं आहे की हे काय जे काय 2, 5, 8, 10% तुमचे आहेत मग तेच पुढे सरकारी अधिकारी होतात, वैयक्तिकरित्या व्यवसाय चालू करतात आणि कोणी काय होतात. पण ते संस्था व्यवस्था चालवतात. ते चालवण्याचा अर्थ काय आहे की चालवणं म्हणजे ढकलणं नाही. चालवणं म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी ग्रॅज्युएशन ज्याला म्हणतात त्याच्यामध्ये त्याच्या असलेल्या अस्तित्वाच्या जी त्याची मूल्य असतं त्याच्यामध्ये वृद्धी होत जाते. ही वृद्धी संकल्पनांची होते, ही वृद्धी त्याच्यामध्ये असलेल्या सौंदर्यदृष्टीची होते, ही वृद्धी त्याच्याच्या अनेक अंगांची होते आणि होते ती. पण ती समाधानकारक आहे का एवढाच फक्त प्रश्न. आणि एवढ्या मोठ्या संख्येने असून सुद्धा तुमचं जागतिक स्तरावरती योगदान हे नगण्य आज शब्द आहे. तिथे फक्त दुःख आहे, तिथेच त्याच्यात आपण काही बदल करू शकतो का हा विचार करायचा की संख्येने आम्ही एवढे मोठे आहोत आणि आमच्यापेक्षा एखाद्या जिल्ह्याची सुद्धा त्यांची लोकसंख्या नाही असा एखादा देश हा आमच्या 90% जास्त सृजनशीलतेमध्ये ती सगळ्या क्षेत्रात विज्ञानाची असो मानवाची असो त्याच्या सृजनशीलतेमध्ये आपल्यापेक्षा 100 पटीने पुढे आहे. 100 पटीने. ते कसं काय समाधानी मानायचं हे कसं काय तुम्ही गणित हे करायचं ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. हे आकडे अनेक वेळा वारंवार आलेले आहेत. मूळ प्रश्नाकडे मी घेतोय की ह्याचा मापदंड अजूनपर्यंत नव्हता. हा अत्यंत विस्कळीतरित्या त्याची व्याख्या केली गेली होती की हा चांगला आहे. आता एवढ्या मोठ्या व्यवस्थेमध्ये कुठेतरी त्याला व्यवस्था आणायला लागते. काय चांगलं आहे काय वाईट आहे आणि तो करण्याचा प्रयत्न केले 20-25 वर्ष आपल्या देशात होतोय. UGCच्या माध्यमातून आलं आहे. ॲक्रेडिशन ज्याला म्हणतो ते नव्हतं. आता 10-15 वर्षापूर्वी ॲक्रेडिशन नावाची गोष्ट तुमच्याकडे नव्हती. तुमच्या लक्षात येईल की तुम्ही कितीही टीका केली तर आज ॲक्रेडिशनच्या दडपणाखाली अगर त्या व्यवस्थेखाली तुम्हाला सुद्धा बदलायला लागलेलं आहे. काही गोष्टी त्यातनं आलेल्या आहेत आणि मग तुलना होऊ शकणार आहे किंवा A वर्ग आहे, B वर्ग आहे, C वर्ग आहे आणि त्या तशा आहेत. अगदी त्यातला काही भ्रष्टाचार गृहीत धरा काही झाला तरी असं नाही. तुम्हाला मान्य करायला लागेल की ज्या ॲक्रेडिटेड A वर्गाच्या संस्था कमी जास्त प्रमाणात त्या लायकीच्या आहेत आणि अशा संस्थांना काही बदल ॲक्रेडिशन कुठलं आहे A वर्ग आहे. तुम्हाला त्याच्यामध्ये फरक दिसतोच आणि त्याच्याबरोबर तुम्ही दुसऱ्या संस्थेला भेट दिली तर त्या 2 संस्थांमध्ये जिथे त्या ॲक्रेडिटेड आहेत तिथे आणि जिथे ॲक्रेडिटेड कमी दर्जाच्या आहेत किंवा नाही आहे तिथे हा फरक दिसतोच. हा दिसतोय की काही थोडाफार बळजबरीने थोडाफार दडपणाने त्याच्यामध्ये काही मानसिकतेमध्ये काही मापदंडामध्ये फरक करण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यात हा बळजबरीने झालेला आहे. हा मान्य करताना आपण खळखळ केलेली हा खुल्या दिलाने आपण स्वीकार केलेला नाही आहे. त्याची परीक्षेच्या जशी तुमची मुलं तुमची तक्रार असते की शेवटच्या दिवशी परीक्षेला पेपर जाताना सगळा रात्रंदिवस 2-4 दिवस रात्रंदिवस अभ्यास करून भोकंपट्टी करून जातात तसा प्रकार आपण करतोय. खरं म्हणजे ही प्रक्रिया आहे. ही कंटिन्युअस प्रक्रिया आहे. त्याच्यामधल्या त्याचा मूळ उद्देश तुम्ही वाचला तर लक्षात येईल की हा दर्जा हा मिळणं एक त्याने दिला यांत्रिक भाग आहे. त्याच्यामध्ये तुझी ते 3 दिवस किंवा 4 दिवस काय करायचं त्यांच्याकडे प्रयत्न आहे जेवढं काही करायचं. पण त्याच्या मागे असलेली मूळ प्रेरणा धारणा आणि भावना त्या तुम्ही समजावून घेतल्यात का? ज्या जर का समजावून घेतल्या असतील त्याला पोषक असं तुमचं आउटकम पाहिजे. त्याच्यातलं निष्कर्ष त्यातलं निर्माण होणारे जे काही
शैक्षणिक दर्जा आहे तो त्याच्या तुलनेत निर्माण होतोय का? तो होत नाही. हे वास्तव आहे. होत नाही असं मी का म्हणतो? तुम्ही सुद्धा नगण्य आहात. तुमची काय तुम्ही संख्या जरी जास्त आहे, पण तरी पण समग्र भारताच्या दृष्टीने तुमचे जे काही विद्यार्थी आहेत इतर महाविद्यालयापेक्षा तुमचे विद्यार्थी जास्त आहेत, यात शंकाच नाही. पण एकंदरीत समाजामध्ये असलेल्या दर्जाच्या स्तराचा जो काही दर्जा आहे तो दर्जा आम्हाला समाधान करायचा नाही. तुम्ही स्वतः तक्रारी करत असता नसता का? तुम्ही स्वतः तक्रारी करत असता हे चांगलं नाही ते चांगलं. कदाचित तुमच्या लक्षात येत नसेल किंवा तुम्ही बघत नसाल त्या ज्या एखाद्या दर्जाबद्दल तुम्ही आज दोष देत आहे तिथे कदाचित तुमचे विद्यार्थी कामाला असतील. मला सांगायचा मुद्दा असा आहे की हाचे परिणाम हे इतके लांबपर्यंत जाणारे असतात की त्याचा विचार करावा पाहिजे आपण की माझ्याकडनं या बाबतीमध्ये होणाऱ्या गोष्टी त्या कशाला पोषक आहेत. त्या असलेल्या परिस्थितीला मी मम म्हणतोय आणि पुढे ढकलतोय. मध्यबुद्धी मध्यजीवी समाधान करणारा असा एक वर्ग मी तयार केलेला आहे. त्याला मी हे करतोय की माझ्या असलेल्या अपेक्षित कामाच्या स्वरूपामध्ये मी काही जास्त प्रमाणामध्ये बदल करू शकणार आहे. जसं ॲक्रेडिटेशननी सगळ्या संस्थेला जागर केलं आणि काही प्रमाणात आणलं समाधानपूर्वक त्याची जरी पूर्तता होत नसली तरी काही प्रमाणामध्ये जागृती आहे. आज 20 वर्ष आणखी लागतील, 25 वर्ष लागतील, पण सगळ्या संस्थांना त्याच्यातून जायला लागणार आहे. त्याच्यामध्ये स्पर्धा येणार आहे. पण हा कालावधी फार मोठा आहे. 25 वर्ष एक राष्ट्ररक्षा नुसत्या त्या ॲक्रेडिटेशन या संकल्पनेला रुजू होण्याकरता त्याच्याशी करण्याचा तोच कालावधी फार मोठा आहे. आज तुम्ही आयडीनिक्स तर सोडून द्या अमेरिकेच्या किंवा जगातली बाकी विद्यापीठं तुम्ही सोडून द्या. तुलनेने तुम्ही त्यांच्या जवळपास सुद्धा का नाही आहेत माणसाला, जवळपास सुद्धा का नाही आहेत. ते तुम्हाला जर का सांगितलं की ऑक्सफोर्ड आणि केम्ब्रिज या 2 विद्यापीठांकडनं 100 नोबेल लॉरेट्स निर्माण झाले. किती? 100. आता मला सांगा अशी काय वेगळी बुद्धी, अशी काय वेगळी रचना, असं काय वेगळं शिक्षण तिथे आहे 25 वर्षापूर्वी असू शकेल. आज तोच शेक्सपियर तुम्ही शिकवताय, आज तोच न्यूटन तुमच्या महाविद्यालयात शिकवला जातोय. 80 ते 90% विषय याचं ग्लोबलायझेशन झालं आहे. त्याच्यामध्ये काहीचाही फरक नाही. भाषेमध्ये शैली करता मराठीची वेगळी शैली, हिंदीची वेगळी शैली, त्याचंसुद्धा डेफिनेशन झालेली आहे. असंही झालेलं नाही की बा तुमच्याकडचा निकष वेगळे आहेत, मराठी करता हिंदी करता वेगळे आहेत आणि इंग्रजी करता वेगळे, असं काही नाही आहे. सगळ्याचं स्टँडर्डायझेशन झालेलं आहे. आणि ते झालेलं असताना त्याच्यामध्ये आपण कधीतरी विचार केला आहे का मग आम्ही तिथे कुठे बसतोय मला सांगा. तिथे तुम्ही बसत नाही, तुम्ही दिसत पण नाही. त्याची कारणं शोधण्याचा हा प्रयत्न आहे की तुम्हाला ॲक्रेडिटेशनच्या पुढे UGCने जर का सांगितलं असेल की तुम्हाला जे काही मार्क द्यायचे त्या तुमची जी पात्रता ठरवायची ती पात्रता ठरवताना तुम्ही किती संशोधन पत्रिकाला तुम्ही हे संशोधन निबंध लिहिले आहेत, किती चर्चासत्रामध्ये सहभाग घेतलेला आहे, झालं यांत्रिकीकरण त्याचं आपण करून टाकलं. संशोधन पत्रिका या काही आत्ता भारताने निर्माण केलेल्या आहेत किंवा त्याच्यामध्ये आग्रह UGCला आणण्याचं कारणसुद्धा घेता कामा नाही. जगातल्या कुठल्याही शिक्षण व्यवस्थेमध्ये तुमचं मूल्यमापन हे तुमची जात, धर्म, आर्थिक निकष फक्त भारतामध्ये केला जातो. आणि त्याच्याकरता आम्ही आग्रही आहोत. त्याच्याकरता स्वतंत्र, प्रामाणिक, निष्पक्ष विचार करायचे आम्ही तयार नाही. कारण ते मला माझ्या धोक्याचं आहे, माझ्या क्षमतेच्या धोक्याचं आहे. तिथे उघडा पडेल, मला सांगता येणार नाही. जगामध्ये असा एकही देश नाही की जिथे पात्रतेचा निकष हा आर्थिक, धर्मावरती, जातीवरती, समाजावरती मोजला जातो. भारत हा एकच देश. नशिबाने तुम्ही त्याचा फायदा तुम्हाला मिळतोय घ्या, पण त्याचा अर्थ नाही की तुम्ही कमकुवत आहात. तुम्ही दुसरा जो अर्थ करून घेतलेला आहात मी आर्थिकदृष्ट्या कमकुवत, याचा अर्थ मी कमकुवत झालो असं तुम्ही करून घेतलेला आहात. तुम्ही आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहात, बुद्धीने कमकुवत आहे का मान्य करता. तुम्ही बुद्धीने कमकुवत आहात, कार्यक्षमतेमध्ये त्याच्याकरता तुम्हाला काही मुभा दिलेली आहे का तुमच्याकडनं अपेक्षा समाजाची आणि तुमच्या कुटुंबाची किंवा तुमच्या याची कमी आहे त्याच्याकरता त्याच्या असं तुम्ही का गृहीत धरताय. असं कुठेही गृहीत धरलेलं नाही. एका संधीचा तो दिलेला एक राजकीय लाभ आहे.
त्याच्यामध्ये असं म्हटलेलं नाही आहे की त्याचा अर्थ असा आहे की तुम्ही कमकुवत आहात, असं आपण गृहीत धरलेलं आहे. आपण असा गृहीत धरून चाललेलो की तो मला मुभा दिली आहे माझ्या याच्यात. आणि म्हणून UGCला 10 वर्ष झाली असतील, 24 वर्ष झाली की मला माहिती नाही आता की तुम्हाला शिक्षकांना सांगायला लागतं काय त्यांचा तो स्कोर मोजायला लागतो, अमुक करायला लागतं, की ते सांगण्याची सुद्धा गरज नाही आहे. कुठल्याही जगातल्या प्रगत देशामधल्या विद्यापीठांमधलं शिक्षकाची नेमणूक जी होते ती शिक्षकाची नेमणूक ही तर स्पर्धेतच होते, त्याला देशी कुठला मानला जात नाही. आज तुम्ही ब्रेक्झिट नावाची गोष्ट ऐकली असेल. ब्रेक्झिटमध्ये अमेरिकेत इंग्लंडमधली ग्रंथालय संग्रहालय तिथे मोठ्याने बाकीच्या विज्ञानाशी आणि मानवाशी संबंधित असलेल्या अनेक संस्था त्यांच्यापुढे प्रश्नचिन्ह पडलेलं आहे आणि त्यांचा तो वाद चालू आहे की त्यांच्याकडे आज केवळ स्पर्धेवरती कोणी पोलिश आहे, युरोपमधलं भारत सोडूनच आहे, पण त्यांच्या युरोपियन युनियनमध्ये कोणी जर्मन आहे, कोणी फ्रेंच आहे, कोणी युगोस्लोवियन आहे, कोणी आणि कुठला 20 देश आहेत. त्या देशातले लोक जे पात्र आहेत त्यांची कुठला देश आहे हे ठरलेलंच नाही, तो पात्र आहे सर तुला इथे घेतलेलं आहे. असे 15 ते 20% लोक त्यांच्याकडे या ह्याच्यामध्ये आहेत. त्यांचं काय होणार? आता आमच्याकडे ती पात्रता जाणार का? म्हणजे आम्हाला अशा लोकांना घ्यायला लागणार का? केवळ तो ब्रिटिश आहे त्या एकाच पात्रतेवरती त्याला आम्हाला निर्माण लागणार आहे का? आणि फार मोठ्या प्रमाणात तिथे त्यांचं हे चालू आहे का? तर त्यांना माहिती आहे की माझी संस्था, माझी व्यवस्था, माझी संघटना, माझी असलेली बाकीच्या गोष्टी त्या जर का जागतिक स्तराच्या मला द्यायच्या असतील तर मला हा विचार करून चालला नाही हा मनुष्य कुठला आहे, ती व्यक्ती कुठली आहे, तो त्या याला पात्र आहे की नाही, सक्षम आहे की नाही, त्याच्या काही कॉन्ट्रीब्युशन टू द सायन्स आहे की नाही, त्याचाच ते विचार करतात आणि करतायत. आजचा ब्रेक्झिटचा सर्वात मोठा जो काही त्यांच्यापुढे असलेले यक्ष प्रश्न ते लोक जे विचारतात तो हा आहे की याचं काय करायचं होतं या लोकांचं. हा तिथेच नाही आहे. आज तुमच्याकडे पाश्चात्य विद्यार्थी नाही आहे, तुमच्याकडे कुठल्याच संस्थांमधनं औषधाला सुद्धा नाही आहे, पण आज अमेरिके आणि या देशांमध्ये कमीत कमी 20 ते 25% विद्यार्थी इतर देशातले असतात. त्यांच्याकडे हा विचार व्हायला लागलेला आहे. त्याची राजकीय कारणं तुम्ही सोडून द्या, पण त्यांचे देश, त्यांच्या संस्थांचा विकास हा त्यांचे निकषांवरती झालेला आहे. आणि शिक्षकांकरता असलेला निकष काय निकष आहे? एक तर स्पर्धा आहे. तिथे HOD किंवा तिथला कोण नेमायचा असतो तो त्याला कोणीही अर्ज करू शकतो, कोणीही फ्रेंच मनुष्य अमेरिकेतल्या कुठल्याही विद्यापीठात अर्ज करू शकतो किंवा अमेरिकन मनुष्य कुठल्याही इकडच्या युरोपियन विद्यापीठामध्ये अर्ज करू शकतो. अर्ज केल्यानंतर काय धरलं काय जातं तो अर्ज करतो, पण निकष काय? शेवटी निकष ओळख ही तिथे चालत नाही, ओळख चालते. एक तुम्हाला सांगून ठेवतो, या सगळ्या देशांमधलं त्याला रेकमेंडेशन म्हणतात. हे फार महत्त्वाचं असतं. त्याला 100% व्हॅल्यू नसते, पण तुम्हाला शक्य असेल तर त्यांना रेकमेंडेशन विचारतात, तुम्हाला रेकमेंडेशन. आणि हे रेकमेंडेशन देणारी व्यक्ती जबाबदार असते. ती चुकून सुद्धा हा माझा मुलगा आहे किंवा माझा नातेवाईक आहे, हा माझ्या जातीचा आहे का माझ्या देशाचा आहे म्हणून तो देत नाही. त्या रेकमेंडेशनला प्रचंड किंमत आहे. आज उद्या मला विचारलं कार्याध्यक्ष विद्याप्रसाद मंडळाचा म्हणून की तुमचं काही रेकमेंडेशन आहे का, तर त्यांची अपेक्षा असते की डॉक्टर बेडेकर हे चुकीचं रेकमेंडेशन देणार नाही. आणि ती जी काही व्यवस्था त्यांनी केलेली आहे ती इतकी पक्की आहे की कुठलीही व्यक्ती कुठली रेकमेंडेशन देत नाही. फक्त मी कळवीन तुम्हाला असं. पण रेकमेंडेशन दिली असेल तर असं तुम्ही गृहीत धरून चाला की ती जी कोण व्यक्ती रेकमेंड करणारी आहे तिच्या दर्जानुसार त्याला व्हॅल्यू दिली जाते. तेवढी मोठी व्यवस्था ही, तेवढा मोठा विश्वास आहे हा की जो आपण गमावलेला आहे. आपल्या संपूर्ण व्यवस्थेचं सर्वात महत्त्वाची गमावलेली गोष्ट म्हणजे विश्वास. त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की त्यांनी केल्यानंतर त्या विद्यार्थ्या शिक्षकाला काय विचारलं जातं? 2च गोष्टी फक्त विचारल्या. त्याच्या विषयामधलं त्याचं गेल्या 5, 10, 15 वर्षाचं पाहिजे की त्याला मी आहे, मी मोठा आहे, मी शिकायला केले, मी भाषणं केली, मी अमुक आहे, मी अमुक आहे, अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, काहीची किंमत नाही. त्याची ठरलेली जर्नल्स आहे आणि ती सुद्धा त्यांच्याकडे प्रॉब्लेम यायला लागले. त्यांच्याकडे कोणाला हे म्हणायचं हे करायचं आलं त्यांनी त्याच्याकरता स्टँडर्डायझेशन केलं आहे. त्यांच्या जागतिक स्तरावरती कुठल्या विद्यापीठात कुठल्या याच्याचा प्रकाशित पेपर करणे हे ठरलेलं आहे. त्याची सिस्टीम आहे. तुम्ही जो अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल किती घट्ट व्यवस्था ती आहे. त्याच्यानंतर तुम्ही किती प्रकाशित झाले त्याचा इम्पॅक्ट किती आणि त्याच्याही पलीकडे व्यवस्था. हे झालं, हे तुझं झालं.
त्यांचं म्हणणं असं आहे की पुस्तकं लिहितेस का, आणि पुस्तकं लिहितेस म्हणजे पाट्या टाकणारं पुस्तक नाही, हे पुस्तक खरं असतं का त्याला प्रकाशक लागतं. तिथे अनेक प्रकाशक, मी स्वतः पैसे देऊन माझं प्रकाशन करू शकतो, कोणी मुद्दा नाही. पण मी कुठल्या प्रकाशकातर्फे माझं पुस्तक प्रकाशित झालं आहे, जसं कुठल्या टीव्हीवर जर्नलमध्ये झालं तसं माझं कुठल्या प्रकाशकाने माझं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे याला सुद्धा झालेलं आहे. आणि या दोन गोष्टीमध्ये स्पर्धा असते, त्याच्यामध्ये तुम्ही उतरला चांगली गोष्ट आहे, तुम्हाला ताबडतोब बोलवलं जातं या, आणि हे काही जागा तुमच्या यांनी भरली जाते, परत त्याला विचारलं जात नाही. तिथे असलेले जे अनेक विषय येतात, मराठी पण तिकडे शिकवला जातो, संस्कृत पण शिकवला जातो, आपण सांगतो, आणि काय विषय शिकवला जातो, विचित्र विषय शिकवला जातो. तो विषयाचं अभ्यासक्रम तयार करणं, त्याचा सर्वांगीण विकास बघणं आणि त्याच्याकरता विद्यार्थी मिळवणं हे त्या शिक्षकाचं काम असतं. त्या एकदा अनाऊन्स केल्यानंतर दोन एक गोष्टी आहेत, तो विद्यार्थी बघतो त्याचं नाव काय, हा त्याचं हेड ऑफ द डिपार्टमेंट कोण आहे, ठीक आहे, हा नोबल लॉरेट आहे, एवढी पुस्तकं लिहिली आहे, त्याचं नाव एवढं मोठं आहे, हरकत नाही, तिथे मला काहीतरी गेलो तर नोकरी बिकरी मिळेल, अमुक ज्ञानामध्ये भर पडेल, हा एक विचार विद्यार्थ्यांचा. आणि दुसरा महत्त्वाचा हे म्हणजे विद्यापीठ 1-2-3 वर्ष मदत करतं, जाहिरातबाजी आणि अमुक कमी करणार. पण ते झाल्यानंतर त्या HODला विद्यार्थी मिळवण्याकरता दारोदार फिरायला लागतं की त्याच्या ब्रेकइव्हन पॉईंट आहे, आर्थिकदृष्ट्या सबल होण्याकरता हा पगार आहे, बाकीच्या लायब्ररीच्या डेव्हलपमेंट करता एवढे हे त्याचं ठरलेले आराख आहे. एवढे पैसे जर का मला या विद्यार्थ्यांकडनं फी स्वरूपात मिळणार नसतील तर मी डिपार्टमेंट चालू शकत नाही. कुठलं पण डिपार्टमेंट असो, कितीही मोठा असो, त्याला कुठल्याही प्रकारची हे असतं, ते डिपार्टमेंट बंद केलं जातं. ही जबाबदारी त्या शिक्षकाची असते, त्याच्यात त्या दर्जाची असते. आणि तसा असेल तरच त्याला विद्यार्थी येतात, तिथे काय तर विद्यार्थी जात नाहीत. म्हणून अनेक विद्यापीठं तुम्हाला माहीत नाही आहे, पण काही विषयांमध्ये ते तज्ज्ञ आहेत, तुम्हाला मला माहीत नाही. अमेरिकेमध्ये अशी अनेक विद्यापीठ आहेत, हां, की 10-15 विद्यापीठ आहेत की त्याच्यामध्ये सगळ्या विषयांमध्ये जास्त चांगलं नाव आहे. पण काही विद्यापीठं अशी आहेत की ते काही एका विषयाकरता प्रसिद्ध आहे. आता प्रत्येकाने आपला हे कोरलेलं आहे, ते कोरण्यामागचा मी तुम्हाला हा सांगितलं आहे. शक्य काय झालं, केवळ तिच्या असलेल्या शिक्षकांनी केलेल्या प्रयत्नांवर, विद्यार्थ्यांनी नाही, त्यांच्या विद्यापीठांनी नाही. विद्यापीठांनी हा आग्रह धरला की तुमच्यामध्ये स्पर्धेतनं आम्ही फक्त तुम्हाला निर्माण करणार आणि त्याच्यात तुम्ही आलात तर आम्ही तुम्हाला घेणार. तेवढं विद्यापीठाचं काम आहे, तेवढं ते करणार. पुन्हा पुन्हा मी तुम्हाला तेच सांगतोय की जो दर्जा, जे उद्दिष्ट आपल्याला गाठायचं आहे ते गाठायचं असेल तर फक्त आणि फक्त तुम्हीच ते निर्माण करू शकता. तुमच्यामधली जबाबदारी, तुमच्यामध्ये असलेलं असमाधान, कोण तुम्हाला युजीचं काम केलं आणि आमचं काम करत असतो, पण कोणी कोणावरती बलजोडी करू शकत नाही. काही जणांचे मला नावं घ्यायची नाही आहे, कुठल्या विद्यापीठात कुठल्या त्याचं सांगायचं, सगळं आयुष्य त्यांचं आपल्या अकार्यक्षमतेकरता वरती पांघरून घालण्याकरता तक्रारी आपापसात मतभेद हे व्यक्त करत त्याचे आयुष्य यादे आपल्या काम परिसरात घडवलेलं आहे. तुम्हाला ते लोक माहिती आहे काय मिळालं नाही, त्यांचं डिपार्टमेंट खलास करून टाकलं, तिथे विद्यार्थी येण्याचे बंद झाले. काय मिळालं तुम्ही, कोण विचारणार आहे प्रश्न, कोण सांगणार आहे प्रश्न? कायमस्वरूपी तुम्हाला मिळालेलं योगदान आहे, तुम्ही कायम आहात. त्या देशामध्ये बदल घडवायचा असेल तर हे कायमस्वरूपी त्याचं स्वरूप नाहीसं करा, तुम्ही सगळे सुधारा. जर देश सोडून द्या, तुमच्यामध्ये ही जागृती होईल, खरबडून तुम्ही जागे व्हाल की आज जर का मी या दर्जापर्यंत आलो नाही तर माझ्या कार्यक्षमावरती पांघरून घालणारी तक्रारी आणि गोष्टी साठत मला राहून काही मिळणार नाही. त्याचा गांभीर्याने विचार करा. मी आज प्रथम बोलत नाही, कदाचित याच्या आधी बोललो असेल, तुमच्यापैकी जुने शिक्षक आहेत त्यांना माहिती आहे असं. मला तुम्हाला विनंती हेच करायचं आहे, मी किती उदाहरणं देत राहिलो माझ्या समर्थनाचं, ते मला करायचं नाही, गरज नाही. मला काय समर्थन करायचं? विद्या प्रसार मंडळाचं चांगलं ब्रँडिंग आहे, चांगली नाव आहे, कारण तुम्हाला सांगितलं 15,000 विद्यार्थी आले ते येणार आहेत. पण ते उद्दिष्ट आहे का माझं? अजिबात नाही. ती सुरुवात आहे असं म्हणेन. आज माझ्या एके जो तुमच्या महाविद्यालयात, कला आणि वाणिज्य महाविद्यालयात, तर मी अशी काय विद्यापीठ सोडून द्या. आज गेले 10 वर्ष माझा प्रयत्न चालू आहे. तुमच्याशी बोलत असेल मोठ्या प्रकारच्या बोलतोच आहे.
की तुम्ही व्हॅल्युएशनचे काय कोर्सेस काय मी नाही सांगू शकणार आहे. आज तुमच्या ठरलेल्या तुमच्याकडे जेवढे विषय आहेत तेवढे फार कमी महाविद्यालयामध्ये शिकवले जातात. हे मला नुकतंच असं कळलं की फार कमी महाविद्यालयात जितके विषय तुम्ही शिकवताय तेवढे फार कमी महाविद्यालयात शिकवले जातात. इकॉनॉमिक्स असो, पॉलिटिक्स असो, संस्कृत असो, हिंदी असो, तुम्ही नाव घ्या तो विषय असो, तो आज तुमच्याकडे आहे. मला तुम्ही सांगा महाविद्यालयीन परीक्षेच्या पलीकडे आज 2-4 दिवसाचं पुढे नेल पॉलिशिंग म्हणा नाही आणि पुढे क्युलिनरी कोर्स म्हणा असले बाष्पण विषय सोडून घ्या की ज्याच्यामध्ये काही ना काहीतरी तुमच्या बुद्धीची, तुमच्या व्यवस्थेची, तुमच्या विचारांची कस लागली असा कुठला विषय तुम्ही मला दिला आहे, तुमच्या डिपार्टमेंटने दिला आहे, विचार केला आहे की डॉक्टर आम्ही आलेलं आम्हाला असं वाटतं याचा संपूर्ण विचार केलेला आहे किंवा मला वाटतं म्हणून मी माझ्या सहकाऱ्यांशी मी चर्चा केली आहे. मला असं वाटतं की विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्वाच्या विकासाकरता हे उपयोगी आहे. अभावाने मला कोणाचंही नाव सांगता येणार नाही. गेल्या 20-25 वर्षामध्ये माझ्याकडे तुम्हीच नाही बाकी कुठल्याही त्याच्यात आलेलं नाही की आपल्याला हा कोर्स चालू करता येईल. व्यवस्था आहे, चालू आहे, सगळं होत आहे. तक्रार करायची मोबाईल आहे, यांनी काहीही होणार नाही, बदलच होणार नाही. महिने वर्ष आपण बोलत राहणार आहोत. आणि हा कोणाचा याच्यामध्ये सर्वात मोठा तुमच्या मुलांचा आहे. याच्यामध्ये सर्वात मोठं नुकसान तुम्ही कोणाचं करताय? तुम्ही तुमच्या पुढच्या पिढीत तुमची मुलं आहेत. पुढची पिढी कोण आहे मला तुम्ही सांगा. पुढची पिढी वेगळी कोण आहे? पुढची पिढी तुमची मुलं आहेत, तुमची नातवंड आहे. काय करताय तुम्ही त्यांच्याकरता? आपण विद्यापीठ सोडून द्या, सरकार सोडून द्या, त्यांची धोरणं आहेत ती आपल्याला पाळायला लागत आहे, ते आपल्याला करायलाच लागले. पण त्याच्या पलीकडे सरकारने तुमचे कुठे हात धरले? माझ्या माहितीप्रमाणे असं काहीही बंधन नाही आहे सरकारचं की तुम्ही या गोष्टी करूच नका. करा, तुमची क्षमता असेल, तुम्हाला वाटत सरकारने सांगितलं करा. पण करायला आम्हाला कुठे विचार कुठे आहे? त्याच्याकरता लागणारे चिंतन कुठे आहे? वैचारिक बैठक कुठे आहे? साधना निर्माण करता येतील पण मूळ साधन जे आहे त्याचं विचार ते कुठे आहे? त्याच्यावर मला हा संवाद साधण्याचं मुख्य अत्यंत प्रामाणिक हे आहे की तुम्ही विचार करा. प्रत्येकाने विचार करा. एका दोघांनी विचार करून काही होणार नाही. प्रत्येकाने विचार करा की मी काय करू शकणार आहे. आज मी तुमच्याशी बोललोय, मी तुम्हाला वर्षभर देतो, परत पुढच्या वर्षी मी कदाचित तुमच्याशी बोलीन, पण तिथपर्यंत पुन्हा पाठित करायचा पोरी असेल आणि माझ्याकडे काहीच आलेलं नसेल त्याचा काही उपयोगच नाही आहे. मग विद्यार्थ्यांमध्ये आणि आपल्यामध्ये फरक काय आहे? आज अनेक गोष्टी सांगून झाल्या की बाबा कमीत कमी त्या विद्यार्थ्यांच्या शिक्षकांच्या याच्याकरता आपण आय कार्ड घरात लावलेलं आहे. आय कार्ड बघायचं काम आहे काय फक्त मुख्याध्यापक मी येतो तेवढ्या फक्त मर्यादित आहे? तुमच्या डोळ्यासमोर मुलं जातात, तुम्ही कधी त्याला थांबवलं आणि विचारलंय? काही शिक्षा करायची गरज नाही, काही नाही. झाल्या वयामध्ये घालून कोण आहे? बाहेर आला असेल तर त्या बाहेर काढा. अरे एवढी साधी गोष्ट आपण आज करू शकत नाही. तुम्ही विचारत नाही, तुमच्यावरती आरोप करतोय. मला दिसतंय शिक्षक चाललाय तो इकडे तिकडे बघत पडले असं झाबडा लावल्यासारखा पुढे जातो. त्याला बघायचं नाही आपले विद्यार्थी काय करतात, बोलतात ते सुद्धा. का घाबरता तुम्ही? अरे काहीतरी तुमचा आत्मप्रहे दाखवा. थांबा तिथे त्या विद्यार्थ्याला बोलवा, त्याला भीती वाटली पाहिजे तुमच्या समोर यायला. एका शिक्षकाला पुढे नाही, कोणापुढे येईल. तर ही व्यवस्था चालवणार कशी? तुम्ही चालवणार कसं मला तुम्ही सांगा. घरातला चाललाय तसं टाकलाय तर तुमचं ढकलू शकतो. सगळं ढकलू. जेवढे विद्यार्थी आज बाहेर दिसतात मला तुम्ही सांगा, अशक्य आहे. तुमचे जर का क्लासेस आज सगळे भरलेले असतील तर हा विद्यार्थी संघात बाहेर दिसणं अशक्य आहे. दिवसभरामध्ये 10% विद्यार्थी सुद्धा बाहेर राहू शकत नाही. तुम्ही स्वतः बघता तुमच्या डोळ्याने आज भरलेलं आहे. म्हणजे वर्ग भरण्यापेक्षा बाहेरचं आवार भरलेलं आहे. तुम्ही विचार करा की ही गोष्ट कशी शक्य आहे? तुमचंच कॉलेज नाही, आर्ट्स कॉमर्स आहे, सायन्स आहे, जे काही आहे ते तुमचा सर्वात मोठा तुमच्यामधला वाटा आहे. ती मुलं बाहेर राहतात कशी? विद्यापीठाने घालून दिलं काहीतरी 75% पाहिजे. तुम्ही वर्गामध्ये त्याला मेकॅनिकली घेताय का? सही करा, पुढे हो, गेले काय त्याचं तुम्ही स्वतः का बघू शकत नाही? तुम्हाला तो अधिकार दिला आहे. का मुलं घेत नाही? विचारा, त्यांच्या पालकांना बोलवा, त्याच्याशी संवाद साधा. आढळून 5-50 मुलं अशी भेटली की कदाचित 2, 4, 5, 10 त्यांच्यासाठी तर कसं आहे मुलं. मला आश्चर्याचा धक्का बसलेला आहे ज्यावेळेला
एक जवळजवळ 2-2.5 वर्षापूर्वी काही जणांची त्यांना म्हटलं तुम्ही खुल्या दिल्याने बोला आणि सांगा मला तुम्ही काय. आपल्या कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि ते विद्यार्थी मला सांगतात मी फक्त 7 क्लासेस ॲक्टिव्ह केले, पण म्हणतो मी काही 12 केले, काही मी त्याला बोलू शकलो नाही. पण इतकी दुर्दैवी परिस्थिती, मला इतकं दुःख झालं त्यावेळेला. काय मी त्या विद्यार्थ्यांना बोललो. मी विद्यार्थ्यांना दोन्ही जरा तुम्ही त्या वयात आहात असं गृहीत धरा. त्यावेळेस चंचलपणा असतो, इतर आकर्षणा असतात त्यात काही गैर नाही. म्हणजे त्याला एक तर तुमचं शिक्षण पसंत नाही आहे, त्याला असं काहीच वाटत नाही की मला माझ्या विद्यार्थी समजा लेक्चरला गेलो तर माझं काहीच नुकसान होत नाही. ही 100% भावना आहे. ती भावना निर्माण कोणी केली, त्यांनी केली, ती आपण केली. मग याच्यात बदल घडणार की नाही. आणि हा घडवायचा असेल तर काय, कुठला कायदा आता UGCने करायचा, विद्यापीठाने करायचा, मंडळाने करायचा, तर आपण याच्यात बदल करणार आहोत. विद्यार्थ्यांमध्ये शिस्त आहात तुम्ही, विद्यार्थ्यांना याच्यामध्ये कुठेही पकडू नका. विद्यार्थी हा याच्यातला अजिबात महत्वाचा घटक नाही. घटक महत्वाचे आपण आहोत. मी करू शकणार आहे आणि याच्याकरता काहीही करायचं नाही. थोडं आत्मपरीक्षण करायचं आहे. तुम्ही स्वतःचा अभ्यास स्वतः करायचा आहे. आज तुमच्या लायब्ररीमध्ये काही वर्षापूर्वी टाइम्स लिटररी सप्लिमेंट पाठवायचं. फक्त एक दोघांना काहीतरी मला सांगितलं, आम्ही वाचलं बघितलं की मी बंद केलं. तुमच्या लायब्ररीनी मला विचारलं किंवा एखाद्या विचारलं असेल, आज कोणालाही त्याची काहीही पर्याय नाही. तिथे येणारं का बाबा बंद झालं लायब्ररीमधनं? 1-2 नाही 25 जणांनी मला विचारला पाहिजे होतं, बुवा हे चांगलं येतं का बंद झालं? हा दर्जाचं प्रतिबिंब आहे तुमचं, की तुमच्याकडे येणाऱ्या चांगल्या दर्जाच्या नियतकालिक महान तुमची जर्नल्स त्याचीही तुम्हाला माहिती नाही आहे. लायब्ररीने द्यायची नाही आहे, तुम्हाला द्यायचं. त्याचं काम आहेच, त्यांनी करायलाच पाहिजे. पण ते त्याच्यावरती सोडून दिलं जाणार नाही की लायब्ररीमध्ये काय आहे त्याचे आम्हाला तू बरं म्हणजे आम्ही बघू. हे प्रत्येक शिक्षकाचं काम आहे की माझ्या विषयाकरता इथे काय मिळतं. पण तिथे मिळत नाही तर आता ऑनलाईन आहे, तिथे काही गरज नाही आहे. तिथे काही गोष्टी सबस्क्राईब करता येतात, करता येत नाही आहे. मला माहित नाही अजूनपर्यंत काही अनेक गोष्टी तुम्ही देत होतो का त्या बंद केल्या. त्या का बंद झाल्या मला कोणी प्रश्न विचारलेले नाही आहे, तर कोणी वाचलेलंच नाही आहे. आणि साधं उदाहरण देतो. आज 20 वर्ष मी दिशा चालवतोय, देशाचे अग्रलेख लिहितोय. अजूनपर्यंत एखादा कुठला तरी अपवाद सोडून त्या 20 वर्षात एकाही शिक्षकाने येऊन मला कधी विचारलं नाही तो आवडलाय नावडलाय, त्याच्या विषयाशी चर्चा काय केली आहे. अजिबात माझं त्याचं काही देणं घेणं नाही आहे. दिशा येत असेल पडत असेल, एक दिशाचं सोडून द्या. जे दिशाचं आहे तेच बाकी सगळ्या गोष्टीची दशा आहे. ती कुठे वाचताय तुम्ही, काय तुम्ही चर्चा करताय, कुठला विषय घेतलाय सामाजिक, आणि याचा एक दिवस तुम्ही ठरवलाय आपली बौद्धिक चर्चा आपली व्हायला पाहिजे प्रामाणिकपणे. आता हे करावं असं तुम्हाला वाटत नाही. आहे माप काढणार आहे, तक्रारी आहे, वैयक्तिक अकार्यक्षमतेवरती पागळून घालण्याकरता जे जे करायचं ते सगळं आहे. तुम्हाला माहित नसेल पण मला माहिती. हे मात्र नाही. त्याच्याकरता हा संवाद, हा बदल घडवायला लागला. हा बदल घडवा ही विनंती आहे माझी. तुम्हाला मी आग्रह करू शकत नाही. माझं तुमच्यावरती कुठल्याही प्रकारचा अधिकार नाही आहे. काहीच आहे मी तुम्हाला सांगतो, कायद्याने नाही आणि कसलाही नाही आहे. असलाच थोडाफार अधिकार तर तो मुख्याध्यापकाचा आहे. पण याच्यामध्ये बदल घडवायचा असेल तर तो तुम्ही घडवणारा, तुमची मानसिकता घडवणार आहे, तुमचा विचार घडवणार आहे, तुमची कृती घडवणार आहे. आणि हे जर का थोडं केलं, फार नको आहे मला, अगदी थोडं तुमच्यापुरतं मर्यादित केलं तर नक्कीच बदल घडणार आहे. आपल्याला जी काही अपेक्षा आहे, आपण जे काही समाजावरती दोषारोपण करतोय, राज्य व्यवस्थेवरती दोषारोपण करतोय, बाकी व्यवस्थेवरती दोषारोपण करतोय, त्याला जबाबदार आपण आहोत हे गृहीत धरा. आणि त्याच्यामध्ये बदल घडवायचा असेल तर तिथे सुरुवात करा. सुरुवात तुमच्यापासून करा. मी तुम्हाला एवढीच खात्री देऊ शकतो की तुमच्यामधल्या अशा काही गोष्टी तुम्ही आणल्यात पुढे तर त्याची नक्कीच गांभीर्याने विचार केला जाईल. त्याची योजनाही तुम्हाला बनवायला लागेल. नुसतं मी विचार मांडला आणि काम संपलं की होऊ शकत नाही. तेव्हा हा विचार गांभीर्याने घ्या. तुमचं महाविद्यालय हे आज समाजामधलं अतिशय ज्याला दर्जा आहे, ज्याच्याबद्दल लोकांमध्ये सहप्रीती आहे, ज्याच्यामध्ये लोकांना ज्यांचा विश्वास आहे, मला भीती त्या विश्वासाची आहे. त्या विश्वास मी पुरा करू शकतोय आणि तो जर का करायचा असेल मला तर मला तुमच्या सहाय्याशिवाय तो करता येणार नाही. म्हणून ही याचना आहे, म्हणून ही विनंती आहे, म्हणून तुम्हाला हा सगळा संवादाचा घाट घातलेला आहे. तेव्हा तो असाच यांत्रिकी ठेवू नका. नेहमी काही मला बोलता येईल अशा काही शक्यता नाही आहे, पण जेव्हा केव्हा बोलता येईल तेव्हा मला असं कळू दे
की या आज बोललेल्या गोष्टी काही तुम्ही केलेल्या आहेत, त्याच्या पुढचं पाऊल आपण कसं टाकूया हे तुम्ही मला विचारा. मी नाही सांगू शकणार आहे, मी नाही तुम्हाला विचारू शकणार, मी नाही प्रत्येक डिपार्टमेंटला जाऊ शकणार, मी काही नाही सांगू शकत. ती त्या मुख्याच अपेक्षा आहे, ती महत्त्वाची जबाबदारी आहे. ते जे काही नियोजन आहे त्या नियोजनाची जबाबदारी आज तुमच्यावरती आहे. त्याच्यात तुमचं कार्यकुशलता आहे, तुम्ही कुठल्या प्रकारे ते करू शकताय आणि मला खात्री त्या सक्षम आहे. तेव्हा तुमच्या या सगळ्या घटकांची त्या स्तरावरती तुम्ही जिथे आहात तिथे हे करण्याचा प्रयत्न करा. एवढीच मी तुम्हाला विनंती करते. एवढं सांगून माझं लावलेलं भाषण संपवतो. हॅलो. नाही बाई मला विचारत आहे की HODला परत भेटूया. मला असं वाटतं की काकाला जाऊ दे आणि मला काय सांगायचं सगळ्यांना सांगितलं. मी विचार करा प्रत्येक HOD त्यांच्या डिपार्टमेंटची मीटिंग घ्यायला. आता माझ्या या आत्ता भाषणात पण म्हणत नाही, कायमस्वरूपी तुमच्यातला आपापसाचा संवाद पाहिजे. आणि करून जेव्हा तुम्ही काही विचारांनी पुढे येता नमो नमः. शुभमाध्यानं सर्वान् धन्यवादान् ददामि. एवं च अद्यतनस्य संगोष्ठ्याः कृते विद्या प्रसारक मंडलस्य अध्यक्ष एवं सर्वे ये सन्ति ते डॉक्टर विजय बेडेकर महोदय अस्माभिः सर्वैः किं कर्तव्यं तत्कृते प्रोत्साहितवन्तः. अतः तेषामहम् अनेकान् धन्यवादान् ददामि. एवं च अस्माकं महाविद्यालयस्य प्राचार्या डॉक्टर सुचित्रा नाईक महोदया एवं विद्याप्रसारक मंडलस्य सहसचिव जयंत आयाळ महोदय अत्र उपस्थितभूतवन्तः. अतः सर्वेषाम् अहं धन्यवादान् ददामि. एवं सर्वे प्राध्यापकवर्गानपि धन्यवादान् दत्त्वा विरमामि. धन्यवादः.